नमस्कार, मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते। आज आपण चिकनची एक फेमस अशी डिश बघणार आहोत, ती म्हणजे चिकन डब्बा गोश्त। तर चला सुरुवात करूया। चिकन डब्बा गोश्त साठी मला अगोदर लागणार आहे चिकन, जे मी बोनलेस घेतलाय आणि त्याचे बारीक बारीक पीसेस करून घेतलेत आणि हे जवळपास 500 ते 600 ग्राम चिकन मी घेतलं आहे। त्यामध्ये मी घालणार आहे 2 चमचे आलं लसणाची पेस्ट आणि मीठ चवीपुरतं। याला आपण छान मिक्स करून घेऊया। आपलं आता आलं लसण आणि मीठ घालून छान मिक्स करून झालंय। याला आता आपल्याला 20 ते 30 मिनिटं मॅरिनेशन साठी ठेवायचं आहे। जोपर्यंत आपलं चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया। मी इथे घेतले 18 ते 20 काजू, त्यानंतर मी इथे 1 चमचा खसखस घेतली आहे। इथे मी भाजलेले चण्याचे दाणे घेतलेले आहेत, तेही 1 ते 1.5 चमचा आहे, तेही आपण यामध्ये घालूया। त्यानंतर इथे मी 4 मिरच्या टाकतेय, 1 वाटी दही आणि अर्ध्यापेक्षा थोडी जास्त अशी क्रीम घेतली आहे, ती पण आपण यामध्ये मिक्स करूया। आता आपण हे वाटण मिक्सर मधून काढून घेऊया। चला एकदा बघून घेऊया आपलं वाटण रेडी झालंय का। वा, छान पेस्ट अशी तयार झाली आहे। आता आपण हे काढून घेऊया। मी गॅस पेटवते। आपण यामध्ये 2 चमचे तेल घालूया आणि 2 चमचे तूप घालूया। इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलाय, 2 कांदे घेतले, ते मी यामध्ये घालते। तुम्ही मिक्सर मधून सुद्धा वाटून घेऊ शकता। याला आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे। फार असं ब्राऊन करायचं नाहीये आपल्याला, याचा फक्त कच्चापणा निघेल इतकंच आपल्याला याला भाजायचं आहे। कांदा आता आपला भाजला गेला आहे। आपल्या कांद्याचा कच्चापणा गेला, त्यात आपण आता आपलं मॅरिनेट केलेलं चिकन घालूया आणि याला सुद्धा छान परतून घ्यायचं आहे आपल्याला। फार सोपी आणि टेस्टी अशी डिश आहे ही। चिकन मध्ये जर कधी तुम्हाला काही बिना मसाल्यांचं खायचं इच्छा झाली आणि थोडी वेगळी टेस्ट हवी असेल तर नक्कीच तुम्ही ही डिश एकदा करून बघू शकता। जसं चिकन डब्बा गोश्त असतं तसंच मटन डब्बा गोश्त सुद्धा असतं। त्यामध्ये मात्र मटन अगोदर आपल्याला शिजवून घ्यावं लागतं आणि मग मसाल्यांमध्ये घालावं लागतं। रेसिपी मात्र सेम। बघा, आपलं चिकनचा रंग सुद्धा चेंज झालाय, याचाच अर्थ आपलं चिकन छान भाजलं जात आहे। बघा, चिकन छान आपलं असं भाजलं गेलंय आणि त्याला तेल सुद्धा सुटलंय। गॅस मी मीडियम करते आहे, फ्लेम आपल्याला लो ते मीडियमच ठेवायची आहे। त्यामध्ये मी आता हे जे आपण वाटण तयार केलं होतं, काजू, क्रीम, दही, हे सगळं आपण आता यामध्ये घालूया। आपलं वाटण आपण यामध्ये घातलंय छान। आता आपण हे छान हलवून घेऊया। आपल्याला चिकन शिजेपर्यंत वाट बघावी लागणार आहे 8 ते 10 मिनिटं, पण चिकन एवढ्यावर शिजणार नाही, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी घालावं लागणार आहे। तर मी मिक्सरच्या स्पॉटमध्ये 1 वाटी पाणी घातलंय आणि ते पाणी आपण यामध्ये घालूया। एकदा छान मिक्स करून घेऊया परत आणि आता आपण याला झाकण ठेवून एक 8 ते 10 मिनिटं शिजू देऊया। आपले 8 ते 10 मिनिटं झाले, आपण एकदा उघडून बघूया। वा, आपलं चिकन तर छान शिजत आलंय। तर अशाच वेळेस आपल्याला इथे गरम मसाला घ्यायचा, मी हा 1 चमचा घेतलाय आणि मी इथे पास्ता घेतला होता 1 कप, तो मी बॉईल करून घेतलाय मीठ टाकून आणि तो सुद्धा मी यामध्ये घालणार आहे। पास्ता हा पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि आता आपण छान मिक्स करून घेऊया। आपण मॅरिनेशन मध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, मी पास्त्यामध्ये सुद्धा शिजताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता आपल्याला मीठ घालताना अगदी बेताने घालायचंय। एकदा मिक्स करून घेऊया। या चिकनची ग्रेव्ही फार पातळ अशी नसते आणि फार घट्ट सुद्धा नसते। आता आपण परत याला एक 5 मिनिटं झाकून शिजू देऊया। जोपर्यंत 5 मिनिटं होतात तोपर्यंत मी इथे पॅन मध्ये छोट्यावाला तूप ठेवलं आहे गरम करायला। कडकडीत असं गरम करायचंय आणि हे तूप मी मोठे 2 चमचे घेतले आणि आता आपले 5 मिनिटं झाले, आपण एकदा बघून घेऊया। वा, बघा किती मस्त असा सुरेख कलर आला आहे। आपण मिक्स करून घेऊया एकदा। खरं तर डब्बा गोश्त ही सगळी मजा ती सर्व करण्यामध्ये असते। आपण ते कसं सर्व करतो त्याच्यावर खूप आपलं निर्भर असतं की ते कसं दिसतं ही गोष्ट। आणि सर्व करण्याची गंमत अशी की त्याला आपण मायक्रोवेव्ह मध्ये सुद्धा करू शकतो, ओव्हन मध्ये सुद्धा त्याला गरम करू शकतो आणि पॅन मध्ये सुद्धा। मी तुम्हाला पॅन मध्ये कसं सर्व करता येईल ते दाखवते। मी पॅन मध्ये काढतेय। आता तुम्ही विचार करत असाल सर्विंग बॉल मध्ये का नाही काढत आहे, त्याची गंमत पण मी तुम्हाला सांगणार आहे का। पहिले मी अगोदर हे काढून घेते। मी आता पॅन मध्ये काढून घेतलंय। आता यासाठी आपल्याला लागणार आहेत 3 अंडे। इथे मी 3 अंडे बॉल मध्ये काढून घेतलेत। यामध्ये आपण थोडं मीठ घालणार आहोत चव येण्यासाठी आणि आता याला आपण फेटून घेऊया।
इथे मी 3 अंडे फेटून घेतलेत. आता सर्विंगसाठी मी इथे टमाटे सुद्धा घेतलेत, 2 गोल काप करून घेतलेत. ते आपण आता यावर ठेवणार आहोत पॅनमध्ये. चिकन डब्बा गोश्तसाठी खरं तर पसरट भांडं आपल्याला लागतं, जे आपल्याला मायक्रोवेव्हमध्ये किंवा ओव्हनमध्ये ठेवता येईल असं. पण मी तुम्हाला गॅसवरची पद्धत दाखवते म्हणून मी पॅनमध्ये काढून घेतलंय. जे अंडे आपण 3 फेटून घेतलेत ते आपण आता यावर पोर करणार आहोत. आणि आपण जे तूप छान असं कडकडीत गरम करून घेतलंय ते आपल्याला यावर ओतायचं आहे. अगदी असाच आवाज आला पाहिजे. चिली फ्लेक्स, काळी मिरेपूड आणि आता आपल्याला याला 5 मिनिटं मीडियम गॅसवर शिजू द्यायचं आहे, कारण आपण त्यामध्ये जे अंड टाकलंय ते आतून सुद्धा शिजायला हवं म्हणून. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की मी पॅन का घेतलंय. आणि जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन असेल तर तुम्ही काचेच्या भांड्यात सुद्धा याला बेक करू शकता. 5 ते 10 मिनिटं तुम्हाला बेक करावं लागेल आणि मायक्रोवेव्ह मध्ये फक्त 1 मिनिट. आपले 5 मिनिटं झाले, एकदा बघूया. बघा किती छान असं अंड सुद्धा शिजलंय त्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालूया. इथे तयार आहे तुमचं चिकन डब्बा गोश्त, रिच क्रीमी असं एक वेगळा प्रकार जो तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदा करून बघा आणि मला कळवा कसं झालंय. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.